दररोजचा स्वयंपाक करण्यासाठी उपयुक्त 35 किचन टिप्स. नंबर 1. तुरीच्या वरणाला चविष्ट चव यावी म्हणून थोडासा गूळ आणि लिंबाचा रस घालावा. याने वरण फारच स्वादिष्ट तयार होते. टिप नंबर 2. तांदूळ शिजवताना ते चिकट होऊ नये. तांदूळ किंवा भात आपण जो बनवतो तो मोकळा राहण्यासाठी, एकमेकांना जुडू नये म्हणून तांदूळ शिजवताना पाण्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घातल्यास तांदूळ मोकळे राहतात व ते एकमेकांना चिटकत नाहीत आणि भात सुटसुटीत आणि छानपैकी मोकळा तयार होतो. यस. टिप नंबर 3. भात असो किंवा पुलाव हे सुगंधी आणि त्यांची चव अधिक वाढावी यासाठी आपण भात शिजवताना त्यात 2 चमचे तूप घाला आणि 1 ते 2 लवंगा टाकाव्यात. 1 किंवा 2 तुमच्याकडे जशा असतील तशा लवंगा टाका. जास्त पण नाही, 1 किंवा 2. त्याने भात किंवा पुलाव जो आपण बनवणार आहोत याची चव तर वाढतेच, पण शिवाय सुगंध सुद्धा छान येतो. टिप नंबर 4. डोसा बनवतो आपण, जो घरी मसाला डोसा असतो किंवा डोसा बनवतो, त्या डोश्याचं जे पीठ आहे ते तवा असतो. भरपूरदा आपण काय होतं, डोसा बनवतो आणि ते डोश्याचं पीठ जे असतं ते तव्यावर टाकतो आणि ते काय होतं, मग ते चिटकून जातं त्या तव्याला. म्हणून ते चिटकू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलामध्ये बुडवून तव्यावर चांगला फिरवावा. अशाने डोसा तव्याला अजिबात चिटकणार नाही. काय करायचं आहे, वांग्याचं किंवा कांदा असतो आपला, तर कांद्याचा तुकडा घ्यायचा आणि तो तेलामध्ये बुडवून तव्यावर चांगला फिरवून घ्यायचा आणि त्यावर डोसे तयार करायला घ्यायचे. त्यामुळे डोसे जे आहे तव्याला चिटकणार नाही. टिप नंबर 5. कपड्यांवरील आपल्या कपडे असतात, आता आपण जेवण करतो किंवा बाहेर जातो, मग तिथं आपण काही खातो, तेलाचे डाग पडतात आपल्या शर्टावर, पॅन्टवर. तर ते डाग घालवण्यासाठी काय करायचं आहे, तेलाचे डाग घालवण्यासाठी त्या डागांवर थोडंसं, एकदम किंचित थोडंसं पेट्रोल आहे ना, आपलं पेट्रोल असतं गाडीमध्ये जे पेट्रोल, थोडंसं घ्यायचं आणि त्याच्याने चोळायचं आहे त्या डागवर. नंतर हे कपडे धुवा आणि तेलाचे डाग अगदी न सहजपणे निघून जातील. आणि हे जे टिप्स मी जे सांगते आहे ते तुम्ही एकदा करून बघा आणि जर त्याचा फायदा झाला तर कमेंटमध्ये नक्की मेसेज करा, कमेंट करा. टिप नंबर 6. आपण चपात्या म्हणजे पोळी बनवतो. दिवसभर कापसासारख्या मऊ लुसलुशीत पोळ्या राहण्यासाठी काय होतं, आपण भरपूर वेळेस असं होतं, पोळी बनवतो, चपाती बनवतो, काय होतं की त्या पोळ्या कडक होऊन जातात किंवा जास्त लुसलुशीत नाही होत, मऊ नाही होत जशा हॉटेलमध्ये असतात. तर ते मऊ लुसलुशीत राहण्यासाठी पीठ जे असतं ते मळायला तुम्ही साध्या पाण्याऐवजी, पीठ जेव्हा आपण मळतो ना, जेव्हा आपण पीठ हे करतो, भिजतो, तर त्या पीठ मळताना साध्या पाण्याऐवजी थोडं कोमट पाणी जे असतं, थोडंसं तव्यावर एखाद्या बाउलमध्ये कोमट पाणी तयार करा आणि त्या पाण्याचा वापर करा थंड पाण्याऐवजी. तसेच पीठ मळताना 1 छोटा चमचा तेल आणि तूप घाला. यामुळे पिठामध्ये काय होईल, ती तूप आणि तेल टाकशाल तुम्ही, तर त्यामुळे काय होते, पिठाला लवचिकता निर्माण होईल आणि पीठ हे नरम आणि मऊ राहील. आणि त्यामुळे कणिक नेहमी थोडी सैलच मळावी. जास्त कडक कणिक भिजली तुम्ही तर मग त्याच्या पोळ्या देखील कडक होतील. मग त्यासाठी कणिक जी असते ती मऊ मऊ करा आणि पोळी जी आहे ती कापसासारखी होईल. मग काय टाकायचंय आपल्याला, तेल आणि तूप आणि थोडं कोमट पाणी टाका. बरोबर. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा मी ज्या टिप्स सांगितल्या त्या फॉलो केल्यानंतर तुमची सुद्धा पोळी कापसासारखी मऊ लुसलुशीत राहील. टिप नंबर 7. स्वयंपाक झाल्यानंतर, आपला जो स्वयंपाक झाला पूर्णपणे तयार, हाताला येणारा वास घालवण्यासाठी, आपण स्वयंपाक बनवला तर हाताला जो वास येतो, जसं की मिरच्या बारीक करतो, कांदा चिरतो, लसूण किंवा मासे कापल्यानंतर हात धुतले तरी वास नाही जात. तर अशा वेळी काय करायचं आहे, हातावर थोडंसं मीठ घ्यायचं, नंतर लिंबू ते काय करायचं, चोळायचं आणि मग पाण्याने हात स्वच्छ धुवून टाका. आपोआप आपल्या हाताचा जो कांद्याचा वास असेल किंवा माशी धुण्याचा वास असेल, फिश, तर ते सर्वात निघून जाईल. काय करायचं, फक्त मीठ आणि
लिंबू हाताला टाकून चोडायचा आहे हाताला आणि व्यवस्थितपणे हात धुवून घ्यायचे आहेत. नंतर आपण काय करतो आता हातावर नंबर 8 आता उपाय नंबर 8वा उपाय काय तर बघूया. साखरेचा डबा, आपला जो साखरचा डबा असतो, आपण रोज डेली लाईफ मध्ये साखर यूज करतो. जसं आपण चहा बनवताना किंवा काही लहान मुलं असतात तर त्यांना दुधामध्ये काही साखर मिक्स करून देतो, तर त्या डब्याला काय होतात, मुंग्या लागतात. ही एक खूप कॉमन गोष्ट आहे सर्वांच्याच घरामध्ये, तुमच्या माझ्या सर्वांच्याच घरामध्ये अशा होत असणार. तर डब्बा किती घट्ट लावला तरी मुंग्या आत जातात. तर तसे होऊ नये म्हणून काय करायचं, साखरचा डबा जो आहे त्याच्यामध्ये 5 ते 6 काय करा, लवंगा टाकून ठेवा. 5 ते 6 लवंगा टाकून ठेवा. आणि लवंग्याचा उग्र वास मुंग्यांना आवडत नाही, त्यामुळे त्या साखरेच्या डब्याकडे फिरकत सुद्धा नाही. तर लवंगामुळे साखरेच्या डब्यात मुंग्या लागत नाही. तसेच हेच तुम्ही गुळाच्या डब्यातही करू शकता. गुळ असेल तर गुळाच्या डब्यात देखील तुम्ही 2-4 लवंगा टाकू शकता. टिप नंबर 9, मिक्सरची पातं. जर मिक्सरचं भांड असतं त्याचे जे पाते असतात ते जुने झाले की बोदड होतात आणि मसाला बारीक वाटायला मसाला जो असतो आपण बारीक करतो तो वाटला जात नाही. तर अशा वेळी काय करा, मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी जाळ मीठ टाका. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्ध वाटी काय करा, जाळ मीठ भेटतं ते टाका आणि मिक्सरला 2 ते 3 मिनिटं हलवा. म्हणजे मिक्सर लावून हलवून घ्या. त्या मिठामुळे पात्यांना काय होते, धार लागते आणि मिक्सर पूर्ण नव्यासारखे काम करू लागते. तर ही टीप देखील करून बघा. तर आपल्याला आता प्रश्न पडतो, उरलेल्या मिठाचे काय करायचे? तर बोनस टीप देते मी आता. तर दळलेले मीठ जे आहे, जे बारीक केलं आपण ते बीठ, ते फेकून देऊ नका. हे तुम्ही फरशी पुसण्यासाठी देखील वापरू शकता. फरशी पुसण्याला आपण ज्या पाण्यामध्ये फरशी पुसणार आहे त्या पाण्यामध्ये ते मीठ टाकून द्या. ते मीठ तुमचं म्हणजे एका कामात 2 कामं होतील, बरोबर. टिप नंबर 10, कमी तेलकट आणि खुसखुशीत पुऱ्या होण्यासाठी. पुऱ्या आपण पुरी बनवतो तर ती तेलकट होऊन जाते, कधी कडकच होऊन जाते. तर ती कमी तेलकट आणि खुसखुशीत होण्यासाठी काय करायचं, कणिक अशी घट्ट मळावी. कणिक घट्ट मळा आणि कणिक मळताना त्यामध्ये काय करा, 1 चमचा दही किंवा मग किंचित साखर घातल्यास किंचित थोडी काय करा, साखर घाला. पुऱ्या या मऊ आणि टम फुगतात. मऊ साखर म्हणजे साखर नको घाला, की साखरेचं बारीक मिश्रण तयार करून ते टाका. गव्हाच्या पिठामध्ये 1-2 तसं करा. त्यामुळे काय होतं, पुऱ्या टम फुगतात आणि कमी तेलकट होतात. तसेच कणिक मळताना गव्हाच्या पिठामध्ये 1 ते 2 चमचे रवा मिसळा. मिसळल्याने काय होते, पुरी जास्त वेळ खुसखुशीत राहते आणि कमी तेलकट होते. म्हणजे आपण जेव्हा पुरीसाठी गव्हाचं पीठ जे मळतो ना, तिच्यामध्ये थोडासा रवा टाका, 1 ते 2 चमचा. टिप नंबर 11, भाजीला छान रंग येण्यासाठी. आता आपण भाज्या बनवतो त्याला रंग येण्यासाठी फोडणी देताना तेलात अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट टाका. काय करायचं, अर्धा चमचा तेलामध्ये काश्मीरी लाल तिखट आणि थोडीशी साखर घालावी. अशाने भाजीला हॉटेल सारखा लाल रंग येतो. करून बघा. टिप नंबर 12, रवा असतो आपल्या घरात, आपण रवा आणतो तर त्याला कीड लागू नये म्हणून रवा बाजारातून आणल्यानंतर त्याला कढईत 5 मिनिटं हलकासा भाजून घ्यावा आणि तो पूर्णपणे रवा थंड झाल्यावर कोरड्या किंवा हवाबंद डब्यामध्ये भरून द्यावा. रवा भाजल्यामुळे त्यातील जो ओलावा असतो ना रव्याचा, तो निघून जाईल आणि रव्याला लवकर कीड किंवा जाडी लागणार नाही आणि रवा महिने फ्रेश राहतो. त्यामुळे अशा प्रकारच्या टिप्स नक्की फॉलो करा. टिप नंबर 13, भेंडी चिरताना सुरी फार चिकट होते. तर अशा वेळेस काय करा, सुरीवर असा लिंबू चोळावा आणि मगच भेंडी कापावी. अशाने भेंडीचा जो चिकटपणा आहे तो जास्त जाणवणार नाही आणि भेंडीची भाजी चिकटही होणार नाही. टिप नंबर 14, अळूच्या पानांमुळे घसा खवखवू नये किंवा खाज सुटू नये म्हणून काय करावं, अळूची पानं जी असतात ती वडी असतात किंवा भाजी बनवताना त्यामध्ये भरपूर चिंच, गूळ आणि लिंबाचा रस, आमचूर पावडर किंवा कोकम यांसारखे आंबट पदार्थ आवर्जून वापरले पाहिजे. जे अळूचं पान आपण खाल्ल्याने आपला घसा खवखवतो ना, ते न होण्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, चिंच, गूळ, लिंबाचा रस, आमचूर पावडर किंवा कोकम यांसारखे पदार्थ त्यामध्ये मिक्स करा आंबट. टिप नंबर 15,
रस्सा भाजी खारट. आता आपण काय करतो, एखाद्या वेळेस घाई गडबड मध्ये असतो, घाई गडबड झाली की आपली मसाली भाजी असते रश्यावाली, ती भाजी काय होते, एकदम जास्त खारट होऊन जाते किंवा रस्सा भाजीमध्ये जास्त मीठ पडल्यास अशा वेळेस भाजीमध्ये काय करा, उकडलेला बटाटा उकडून घ्या. उकडलेला बटाटा किंवा कणकेचे छोटे छोटे गोळे टाकावे. यामध्ये मीठ शोषले जाते, मीठ काय होऊन जाते त्यामध्ये शोषून घेतं आणि त्यामुळे भाजीतला खारटपणा देखील कमी होऊन जाईल. टिप नंबर 16, काजू, बदाम, शेंगदाणे किंवा डाळींना कीड लागू नये म्हणून डब्यामध्ये 2-3 लवंगा टाकून ठेवाने, त्यामुळे कीड लागणार नाही. टिप नंबर 17, फ्रीज मधून, आता आपण रेफ्रिजरेटर आहे, फ्रीज म्हणतो आपण त्याला, मधून दुर्गंध वास येत असेल किंवा दुर्गंधी येत असेल, फ्रीज मध्ये लिंबाची 1 फोड किंवा खाण्याचा सोडा 1 वाटी ठेवून द्यावा. त्यामुळे फ्रीज मधून येणारा दुर्गंधी वास कमी होतो. टिप नंबर 18, कारल्याची भाजी करताना, आपण जेव्हा कारल्याची भाजी करतो तिचा जो कडूपणा असतो घालवण्यासाठी काय, चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळापर्यंत टाकामध्ये टाका किंवा मिठाचं पाणी जे असतं आपलं तर त्यामध्ये बुडवून ठेवा. याने कारल्याचा कडवट जोपणा असणार आहे ना, तो कमी होईल. टिप नंबर 19, गुलाबजामुन सर्वात जास्त आवडणारे गोड पदार्थ म्हणजेच गुलाबजामुन सर्वांनाच आवडत असेल. हमखास चांगले होण्याकरता काय करा, खवा मळताना त्यामध्ये अर्धी वाटी पनीर मिसळा आणि पनीरमुळे पाक आतपर्यंत मुरतो. पनीरमुळे काय होतं, पाक जो असतो ना तो आतपर्यंत मुरतो आणि गुलाबजाम खूप छान हलके तयार होतात. टिप नंबर 20, मेंदू वडे. मेंदू वडे पण सर्वात आवडणाराच पदार्थ आहे. आपण ते करताना काय करा, मेंदू वड्याचं जे पीठ आहे खूप पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळा आणि मेंदू वडे अधिक कुरकुरीत होण्यासाठी, मेंदू वडे जे आहे ते अधिक कुरकुरीत होण्यासाठी वड्याच्या पिठामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ, वडाचं जे पीठ आहे ना वड्यांचं, त्याच्यामध्ये काय करा, 1 चमचा तांदूळचं पीठ जे असतं ना ते मिसळा. याने वडे अधिक कुरकुरीत होतात. टिप नंबर 21, कोणत्याही प्रकारची धिरडी करताना कांदा कापून घालण्याऐवजी धिरडी करताना कांदा कापतो आपण आणि तो घालतो तर ते धिरडी छान कुरकुरीत तयार होतात, त्यामुळे खमंगही लागतात. घालण्याऐवजी कांदा लसूण घालावा, कांदा आणि लसूण दोघं घाला, त्यामुळे छान कुरकुरीत होतात ते धिरडी. टिप नंबर 22, पावभाजी. पावभाजी पण सर्वांना आवडणारा पदार्थ आहे. पदार्थ आणि मेनू हा आहे घरातला, आपण जेव्हा मेनूच म्हणू. पावभाजी करताना त्यामध्ये थोडस बीट किसून घाला, यामुळे पावभाजीला रंग खूप छान येतो आणि चवीला देखील चविष्ट तयार होते. टिप नंबर 23, पोहे. पोहे धुताना ते अनेकदा एकमेकांना चिटकतात आणि तयार झाल्यानंतर पोहा जो असतो तो मऊ लुसलुशीत तयार होत नाही. तर हे असे टाळण्यासाठी पोहे धुतल्यानंतर लगेचच त्यामध्ये काय करा, लिंबाचा रस मिसळा, त्यामुळे पोहे मोकळे होतील, मऊ लुसलुशीत तयार होतात. पोहे मऊ लुसलुशीत साठी काय करा, पोहे जेव्हा धुतो आपण त्यानंतर लगेचच थोडासा लिंबाचा रस त्याच्यामध्ये ऍड करा, पोहे हे मऊ लुसलुशीत होतील. टिप नंबर 24, पोळी तव्याला चिटकून राहिल्याने पोळी व्यवस्थित फुगत नाही, ती वातडी होते, ती कडक लागते. तर पोळी तव्याला चिटकू नये, तवा गुळगुळीत होईल आणि पोळी तव्याला चिटकणार नाही, यासाठी आपण काय करायचं आहे, तव्यावर थोडेस मीठ टाकायचं आणि तो स्वच्छ पुसून घ्यायचा, त्यामुळे तव्याला पोळी चिटकणार नाही आणि पोळी कडक होणार नाही. टिप नंबर 25, आमटी खूप पातळ झाली असेल आमटी तर त्यामध्ये थोडस दाण्यांचं कूट असतं शेंगदाण्याचं, ते कूट टाकू शकता. ते कूट त्यामध्ये मिसळा, भाजीला चांगला दाटसर येतो आणि आमटी खमंगही लागते. टिप नंबर 26, भाजी करपली असेल तर करपलेल्या भाजीचा वास घालवण्यासाठी भाजी लगेचच दुसऱ्या भांड्यात काढून घ्या आणि त्यामध्ये 2 चमचे दही आणि दूध घालून मंद आचेवर, 2 चमचे दूध आणि 2 चमचे दही मंद आचेवर, किंवा म्हणजे एक तर दही टाका एक तर दूध टाका, फक्त किती चमचे, 2 चमचे, पाण्याचा वास निघून जाईल. टिप नंबर 27, दही घट्ट तयार होण्यासाठी दूध कोमट असतानाच त्यात विरजण लावल्यास 1 हिरवी मिरची देठासह त्यामध्ये घाला, त्यामुळे दही लवकर लागण्यास मदत होते, शिवाय दही घट्टही तयार होते.
टिप नंबर 28. कधी कधी भाजी फार तिखट तयार होते. कधी कधी भाजी जी आहे तिखट जास्त पडून जातं, त्यामुळे भाजी काय होते फार तिखट लागते. तर त्या भाजीचा तिखटपणा कमी करण्यासाठी त्यामध्ये तुम्ही साजूक तूप, दुधाची साय किंवा फ्रेश क्रीम वापरू शकता. यामुळे भाजीचा जो तिखटपणा आहे तर कमी होईल. शिवाय भाजीची चव देखील बदलत नाही. टिप नंबर 29. भजी. भजी जे बनवतो अधिक कुरकुरीत होण्यासाठी भज्याचं पीठ बनवताना मिठामध्ये 2 चमचे मीठ भज्यांचं पीठ 2 चमचे काय करा, तांदळाचे पीठ घ्या. पीठ टाकल्यास भजे अधिक कुरकुरीत तयार होतात. तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये ऍड करायचं. त्यामुळे जे आपले भजे खातो ते कुरकुरीत होतील. टिप नंबर 30. कोणत्याही भाजीची चव अधिक वाढवण्यासाठी भाजी करताना मसाला वाटतानाच त्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला त्यात मिक्स केल्यास भाजीला चव आणि रंग तर खूप छान येतो. याशिवाय भाजीची चव देखील खूप वाढते. तर तुम्हाला माझ्या आजच्या या महत्त्वपूर्ण टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच फॉलो करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या परिवारासोबत, मित्रांसोबत शेअर करा. शेअर आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ, एका महत्त्वपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.